सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. वेंगुर्ला तालुक्यातील आडेली येथील धरणाच्या भिंतीला विहिरीकडील भागात मोठं भगदाड पडल्यानं पुढील पावसाळ्यात धरणाची भिंत फुटण्याचा धोका निर्माण झालाय. त्यामुळे उद्यापासून या धरणातील पाणी साठ्याचा विसर्ग करण्यात येणार आहे. या भागात पाटबंधारे विभागामार्फत मोठे चर मारण्यात आले असून या धरणात यावर्षी पाणीसाठा होणार नाही. याबाबत आज आडेली पंचायत समिती सदस्य नितीन मांजरेकर व लोकप्रतिनिधी यांनी या कामाची पाहणी करून पाटबंधारे विभागाला आवश्यक सूचना केल्या आहेत. सामान कुठे घेतलं आरोप करत आहे की सामान गेलं चोरीला. मग तुम्ही कॉन्ट्रॅक्टरने सामान दिलं, लाखो रुपयाचं सामान दिलेलं आहे, ते कुठे गेलं सामान? नितीन त्यांचं म्हणणं 2 कोटी काढले. एकदा 1 कोटीचं काम झालं परत फिरून आपण होतो बरोबर आहे. मी तेव्हा तुम्हाला सांगितलं काम नीट करा, काम करत असेल तरच करा, तर काम करू नका बरोबर आहे. पण वाडीतल्या लोकांना विश्वासात घ्या तरच काम करा. तरी पण ते झालं नाही. त्याच्यानंतर पहिला तो विषय सांगितला, तुम्हाला सांगितलं का मी ते चावीचा विषय काय तुम्हाला पहिला कन्फर्म करा. चावी त्या लाईनमध्ये घालायची होती, कुठे तिथे घालून ते विहिरीकडनं पुढे काळे पाईप घालायचे होते. सगळा विचार नाही पेमेंट काढलं असेल ना तर आम्ही काढून घेऊ आता बरोबर तुमच्याकडनं सगळं पेमेंट. कोणी काढलं आणि काय करू आमच्याकडे सगळं आहे, आम्हाला काय फरक पडत नाही. फक्त आता आजपर्यंत गेलो नाही कशाला. ठीक आहे, तुम्ही आज आमच्या जीवाशी खेळताय, तुमचं डिपार्टमेंट आमच्या आज जीवाशी खेळतंय, त्याच्यामुळे आम्हाला ही ताट घ्यावी लागली. जर तुमचं जास्त असं वाढायला लागलं ना शेतकऱ्यांना पाणी पडलं मी आता ती बी आता खोदाई झाल्यामुळे आता विषय वाढला इथे. पण जी पाईपलाईन केलं ते लोकांना काय पाणी म्हणून तुम्ही दिला ते आम्हाला सांगा जरा. महत्वाचं एवढे पैसे खर्च केला, 1-2 आउटपुट काय त्या शेतकऱ्यांना काय विचार तुम्हाला नेमकं विचार. आता खोदाई झालं सोडून द्या, तुम्ही लोक वाहून घालवणार काय करणार ते आम्हाला माहिती आहे, काय विषय नाही तुमचे. पण तुम्ही जो खर्च 2 कोटी 2.25 कोटी काय खर्च केला 3 कोटी, पण त्याच्यावर तुम्ही काय उपाययोजना की तेवढं सांगा. कामगिरी तुम्हाला आता आहे आता त्या परिस्थितीत. आता वर्षभर आता ह्या पुढच्या वर्षभर आमच्या पूर्ण भागात पाण्याचा प्रॉब्लेम येणार. आम्हाला येणार पण आमच्या बरोबर इथून ऑलरेडी झालं 4 वर्ष पाणी नसणे. ऑलरेडी झाडं मेलेली आहेत सर्व, त्याचं नुकसान झालं आहे. राहतो तर ह्या नदी म्हणजे ह्याचा जो प्रवाह आहे ना ह्या प्रवाहावरती सगळा जिवंत राहतो. म्हणजे छोटीशी चूक 10-15 लाखाचं 20 लाखाचं काम ते काम न झालं 4 वर्ष भोगतो. 4 5 जास्त. ऍक्च्युअल हे एवढं रिस्की काम तुम्ही स्थानिक लोकांना कोणाला सांगितलं नाही. आज जेव्हा सकाळी आम्ही म्हणजे हालचाल झाली त्याच्यानंतर आता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आता तुम्ही आता मेसेज टाकताय. हे कधी व्हायला पाहिजे? नाही दुबळे साहेब त्यावेळी त्रास द्यायला लोक मरतात नाही तुम्हाला. आम्ही आपले येतो काय आमच्या ते ब्राह्मणाकडे येतो मीटिंग घेतली दाजी काका आपले काय उपयोग काय करत नाही कशाला लोकांना फायदा झाला पाहिजे त्या दृष्टीकोन तुम्ही इकडे भेटी घाटी द्या ना आणि काहीतरी प्रस्ताव पाठवा ना गव्हर्नमेंटला. तुम्ही केले 1.5 कोटी येते विचार करा. त्याच कामाला चार्ज घेतलाय. त्याच्यात जोशी होते इथे होते ना जोशी
1.5 कोटी काम 1.5 कोटी खर्च केले इथे. तेव्हाच जर का काम झालेलं असतं, एक करोड होतं. तेव्हाच जर तुम्ही सांगता ना घराकडे कोणी चावी धरून ठेवली, आता काम झालं काम नसतं, झालं, इतके- हे problem केलं नसते. मग मुळापासून सगळ्यांनी कारवाई करा. अर्थात तुम्ही ज्यांनी फक्त बोगस टेंडर कामं निघतायत, केलं, सगळ्यांनी कारवाई करा. निधी मंजूर करून येतात मुंबईला जाऊन आणि तुम्ही काय करता? तुम्ही काही करत नाही आमच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी तुम्ही काही करत नाही. तुम्ही पंचसदस्य असल्यामुळे आमका या ठिकाणी 10 दिवसात आता ह्या गेल्या 4 वर्षात जो खर्च झालो सगळा देऊ आहे. पुढचा बंद हो, साहेब या पडल्या नाही तो, ह्या बंदर परत कधी तयार होतो त्याची मला माहिती होती. आणि पहिला तिथं 4 पेपर वर्ष कॅमेऱ्याचे मिळेल. डॅम फुटतो ही कल्पना तुम्ही कोणाला द्यायला पाहिजे? हे जे लोक आहेत ना हे लोक आहेत ह्या लोकांचं घर जाणार आहे. ह्या माणसाचं का घर लोकांना जाणार आहे. कल्पना आहे? आम्हाला तर कोणाला ग्रामपंचायतीला देऊ नका तुम्ही सर, गावातल्या लोकांना पण. या मी लोकांना काय द्या सांगतो, तुम्ही कल्पना याच्यावर ना. JCB वाहतूक केली, कोणी तुम्हाला अधिकार दिला JCB घालायची वरती? तुम्हाला रोड माहित नाही? कुठे होतो तुम्ही? आता हे साहेब सांगता मी इथे काम करतो म्हणून 3 वर्ष. साहेब जर हे काम करत असतील तर ह्यांना रोड माहिती नाही का? आता ह्या रोड लोक जातात तिकडे, शेती आहे लोकांची, नाही म्हणजे 25 लोकांची तिथे शेती आहे, लोक कशी जाणार तिकडे? बरं, दुसरी गोष्ट सावंत कशी साहेब, जाणार सांगा? ऐका ना, एक सेकंद. पाणी पहिलं रिपेअरिंग करा, बाकीचं पाणी मला जाऊ दे. सोडलंय. आणि दुसरी थांबा ना. एक मिनिट, आता ह्या ह्याच्यावरून आम्हाला तिकडे जायचं आहे, तुम्ही कसं आम्हाला जायला जाणार? शेतकरी कसं जायचं तुम्ही सांगा? तुम्हाला रोड माहिती नाही, तुम्ही याच्यावर वाहतूक केली ना, कोणी तुम्हाला अधिकार दिली वाहतूक करायची? काय तुमच्या परमिशन? तुम्ही डेप्युटी आहात ना, काय परमिशन तुमच्याकडे? अरे काय म्हणजे सांगता तुम्ही साहेब? खाली रस्ता आहे ना, रोड बनला नाही हो, किती कोटी रुपये आहे. किती कोटी खर्च झाले? 1.5 कोटी खर्च करून हा रस्ता केला, तुम्ही त्या रस्त्याने येताय साहेब आता. तिथपर्यंत ठीक होतं माती घालायला. हो, ते कशाला घातली मशीन तुम्ही? अरे नाही पण साहेब तुम्ही काहीतरी सांगताय आम्हाला, तुम्ही उत्तर चुकी देताय. खचतोय बंधारा आणि त्याचं ते आणि मी म्हणतो एक बस 712 पाणी सोडताय, त्यांच्या धरण कोणी जागात पैसे दिले काय? अजूनही 712 आमच्या नावावर आहे. मग 1 गुंठ जागा गेली, तुम्ही काय करता? तुम्ही काय मनमानी करताय? हे लोक नितीन बोलते तर खरं बोलते, खोत बसलेत म्हणजे काका बसले त्यांना विचार. हे पाणी जेव्हा सोडले ना 712 अजून 81 आमच्या नावावर आहे सगळ्या. सामबाई 712 1 रुपया कोण दिला कसं नाही. काम करता? सगळं नुकसान होतंय आमचं. आणि हा एवढा मोठा तुम्ही विषय करता, शेतकऱ्यांना तुम्ही ह्याच्यात घेत नाही. आणि आम्ही रात्री तुम्हाला किती वाजता मी 9 वाजता सुरू झाला विषयाची. साहेब, कसं आहे, 9:30 अधिकारी म्हणजे अधिकारी 9:30 हा विषय सेवेसाठी सगळा तुम्ही करतोय. तुम्ही आम्हाला काय सांगत बसलाय. नाही? लोकांना विश्वासात घेऊनच आता meeting पहिला लावून आपण ते काम यांनी केलं पाहिजे तुम्ही लोकांनी. मी झारमध्ये राहतो, इथे राहत नाही, तरी सुद्धा मला कोणी इथल्या लोकांनी सांगितलं असं घडतंय, कोण त्याला विचारत नाही म्हणून. तर तुम्ही एवढं मोठं काम करताय, लोकांना सांगत नाही, विश्वास घेत नाही एका माणसाला, इथल्या शेतकऱ्यांना. एवढं मोठी चुकी आहे सांगा साहेब, हे बरोबर आहे का सांगा तुम्ही? हो, लेट गेट जाय तुम्ही. लेट नाही, हा जर आम्ही आलो नसतो ना आणि तुम्ही पाणी सोडून जाताय तुम्ही, काय करणार नाही होतं. काही लोक मेले असते ना. काय करताय हो? तुम्ही खोटं बोलताय साहेब, काहीतरी काय ते सांगताय? हा? मग तुम्ही इथे काय करताय? या लोकांना सांगता येत नाही का इथे? तुम्ही आता जे साहेब, हे 2-3 गोष्टी दिवसाची गोष्टी नाही आहेत. हे 3 वर्ष तुम्ही जे आता हे काय करताय ना, खरंय करताय ना, ते लक्षात घ्या. पाईप वरती तुमच्या सर्टन लेवलला पाणी बाहेर काढणार आहात. वरती घालल्यानंतर कॉन्क्रीट होतं, त्याच्यानंतर तो इलेक्ट्रिक तुम्हाला शॉक हे देऊन आपलं काय ते 1 मिनिटाचा काहीतरी करंट देऊन त्याच्यानंतर तो पूर्ण फॅब्रिक जे करायचं होतं जॉईंट, तो नाही केला. इलेक्ट्रिक युनिट म्हणतात त्याला. मी आता आहे वेंगुर्ले तालुक्यातील आडेली या गावातील जे धरण आहे त्या धरणाच्या ठिकाणी आहे. आणि या धरणाचा जो काही भाग आहे, म्हणजे धरणाची जी भिंत आहे ती भिंत खचत चाललेली आहे. आणि धरणाची जी विहीर असते त्या विहिरीच्या बाजूने एक छोटंसं भगदाड पडलेलं आहे. त्यामुळे पुढे या ठिकाणी संपूर्णपणे हे धरण फुटून यातील पाण्याचा विसर्ग होऊन खाली घरांना धोका निर्माण झालेला होता. आणि याबाबत जे पाटबंधारे विभाग आहे त्यांनी याची पाहणी करून त्या ठिकाणी संपूर्ण धरणाची पाहणी केलेली आहे. आणि वस्तुस्थिती त्यांनी तपासून पाहिलेली आहे की खरोखरच पुढे जर आज यंदाच्या पावसाळ्यात जर मोठा पाण्याचा विसर्ग या धरणात झाला तर हे पाणी धरण फुटून पाणी जे आहे ते गावात जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. पाटबंधारे विभागाने या ठिकाणी पाहणी केलेली आहे. आणि यानंतर त्यांनी या ठिकाणी यावर्षी या धरणात पाणी साठा साधारण 40%च पाणी साठा राहण्यासाठी त्यांचा आता प्रयत्न सुरू आहेत. या ठिकाणी मागे त्यांनी एक मोठ्या प्रकारचा पाट काढण्याचं काम हे युद्धपातळीवर सुरू आहे. आत्ता या धरणात जर बघितलं तर 50% पाणी साठा हा या धरणात झालेला आहे. आणि 37 ते 40%च पाणी साठा या धरणात राहणार आहे. आणि जो उर्वरित पाणी साठा आहे तो या पाटांद्वारे जो मुख्य जो ओहळ आहे त्या ओहळात सोडण्यात येणार आहे. या धरणाचा जर विचार केला तर संपूर्ण जे आडेली गाव असेल, वजराट असेल, त्याचप्रमाणे पुढे होडावडा गाव असेल, मातोंड असेल, तुळस असेल, या संपूर्ण गावांना या पाण्याचा उपयोग होत होता. शेतीसाठी सुद्धा या आडेली पंचक्रोशीतील गावांना या पाण्याचा उपयोग होत होता. मात्र यावर्षी या धरणात पाणीसाठा होणार नाही. उद्या सकाळी 9 वाजता या धरणातून
जे पाट काढले जात आहेत पाटबंधारे विभागामार्फत, त्याच्यातून पाणीसाठा हा नियंत्रित प्रमाणात सोडण्यात येणार आहे. म्हणजे एकदम पाणीसाठा सोडण्यात येणार नाही. त्याच्यामुळे नागरिकांनी कोणतेही घाबरण्याचं कारण नाही, असं पाटबंधारे विभागाचे जे या ठिकाणी अधिकारी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. काल दिनांक 8 जुलैला स्थानिक इथल्या शेतकऱ्यांनी आम्हाला कळवलं की आडेली धरणाच्या मध्यवर्ती जिथे कीचा जो भाग असतो तिथे मोठं भगदाड पडल्यामुळे या भागात त्याच्या बाजूने जिकडून ओव्हरफ्लो होतो त्या बाजूने खोदाई करून तिकडून पाणी सोडण्याची परिस्थिती निर्माण झाली. एक आपत्कालीन अशा पद्धतीचा हा प्रसंग आज आडेली आणि ह्या संपूर्ण परिसरावरती ओढवलेला आहे. खरं तर शासकीय यंत्रणांनी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये युद्ध पातळीवरती काम करून एक ओव्हरफ्लोच्या बाजूने आता पाणी सोडण्याचं प्रोसेस सुरू केलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब नितेश राणे साहेब, त्याचप्रमाणे ह्या भागाचे आमदार सन्माननीय दीपकभाई केसरकर, तसेच राणे साहेबांना, रवींद्रजी चव्हाण साहेबांना, सर्वांना काल रात्री उशिरापर्यंत मेसेज पाठवले, फोन केले. त्यानंतर मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जी ही यंत्रणा आहे ती आज कार्यरत झाली आहे. ती व्यवस्थापन कमिटी लघु पाटबंधारे हे करत आहे. खरं तर इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये खेकड्यांची संख्या आहे आणि त्या खेकड्यांच्या मोठ्या संख्येमुळे जिथे पाईपलाईनचं काम झालं आहे त्या पाईपलाईनमधून खेकडे आतमध्ये येतात. सिमेंटच्या पाईपांच्या भोवती असलेले जे कवरणाची आवरणं वगैरे असतात ती आवरणं तोडून त्याच्या बाजूने माती मोठ्या प्रमाणात वाहून गेल्यामुळे हा प्रसंग आज उद्भवलेला आहे. तर आमची येणाऱ्या काळात ह्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडे तसेच महाराष्ट्र राज्याच्या सर्वच मंत्रिमंडळाकडे मागणी राहील की ह्या धरणामुळे जवळपास 10 ते 12 गाव वेंगुर्ला तालुक्यातील, कुडाळ तालुक्यातील एक 2-4 गाव हे पाण्यामुळे प्रभावित आहेत आणि येणाऱ्या काळात उद्याचा जो उन्हाळा आहे त्याच्यात फार मोठी आमच्यावरती प्रसंग आला आहे की पाणी नसणार आहे आणि त्याच्यासाठी जास्तीत जास्त निधी देऊन ह्या भागामधलं जे हे आमचं धरण आहे गेली 55 वर्ष झाली. 55 वर्ष ह्या धरणाच्या पाण्यावरती शेती करणारे शेतकरी आहेत. तर त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी म्हणून जास्तीत जास्त निधीची तरतूद करून हे धरण लवकरात लवकर अद्ययावत अशा पद्धतीने पूर्ण करून द्यावे आणि सहकार्य ह्या भागातील शेतकऱ्यांना करावं. तर धरणाचं बांधकाम 1972ला सुरू झालं आणि 1977ला धरणाचं बांधकाम पूर्ण झालं. तर आज रोजी धरणाला 50 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि सांगायचा उद्देश हा की ह्या धरणाची जी माती आहे ती लॅटेटिक सॉईल असल्यामुळे ह्या वाळूची माती आहे. तर त्याच्यातून पाण्याचा झिरपाव होऊन धरणाची जी पाळ आहे, आपलं ज्याला बांध म्हणतो, तर ती खचा लागली. तर ह्यावर्षी धरणाच्या विहिरीजवळ आपल्याला थोडंसं सेटलमेंट दिसली. त्यामुळं आपण धरणातला पाणीसाठा जो आहे तो एक 40 ते 85% नियंत्रित करणार आहे. त्याच्यासाठी जी आत्ताची लेवल आहे 106 सध्या धरणाची लेवल आहे, तर त्याचा जो अतिरिक्त साठा आहे तो आपण चॅनेल करून नाल्यामध्ये सोडणार आहे, पण तो नियंत्रित पद्धतीने. आणि धरण आपण 105.5 लेवलला आपण भरणार आहे ह्यावर्षी. तर धरणाचं जे मुख्य विमोचक आहे, तर विमोचकाच्या खाली जो धरणाचा रस्ता असतो तर तिथे आपल्याला थोडं सेटलमेंट झाल्याचं दिसलं आणि तो सेटलमेंट इश्यू मेजर असल्यामुळे आपण धरणात हर्टिंग म्हणजे त्याच्या हर्टिंगच्या वरती पाणी भरू नये या हिशोबाने आपण प्रिकॉशनरी मेजर म्हणून पाणी 40% ह्यावर्षी साठवतो. यावर्षी पाणीसाठा होणार नाही. ह्यावर्षी 40% आपण साठा करणार. आणि आता साधारण हे पाणी कसं सोडणार आहात? मग याच्यामुळे काही नागरिकांना धोका वगैरे आहे का? तर आपण हे नियंत्रण पद्धतीने म्हणजे आपण वेस्टवेअरच्या ठिकाणी आपण पिशव्या लावून प्लस आपण जिथून चॅनेल करतो आहे तर तिथे पण आपण कॉशनरी मेजर घेऊन आपण ते पाणी नियंत्रित पद्धतीने सोडणार आहे. तर आम्ही माझ्या वतीने लोकांना आम्ही एक आवाहन करतो आहे की उद्या सकाळी 9 वाजता आपण ते काम हातात घेणार आहे. तर कोणी नदीच्या पात्रात किंवा मासेमारी करण्यासाठी किंवा जनावरांना धुण्यासाठी पाण्यात उतरू नये.